नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे शाळावाडी नंबर 2मध्ये. इथे आमच्या गावातील महिला बचत गट, जेवढे बचत गट आहेत ते बचत गट मिळून एक छोटासा कार्यक्रम करणार आहेत. म्हणजे महिला दिनानिमित्त एक छोटासा कार्यक्रम करणार आहेत. तो कार्यक्रम कसा असणार, काय असणार ते आता आपण जाऊन बघूया. त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. त्यांच्याकडून CRP वगैरे असतील, अध्यक्ष वगैरे, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर चला मग जाऊया आपण आतमध्ये आणि बघूया. मी आता बाहेर रस्त्यावर उभा आहे. चला तर आपल्यासोबत आज आहेत मैत्री ग्रामसंघाच्या अध्यक्षा आणि सचिव, अध्यक्षा पूजा हडकर आणि सचिव तुमचं नाव काय, सायली मसूरकर. तर यांना आपण विचारूया की काय काय कार्यक्रम आहेत. तर वहिनी मला सांगा, आज ही महिला जमले आहेत मागे, ते कशासाठी जमले आहेत? 8 मार्च रोजी महिला दिनाचा कार्यक्रम असतो. अच्छा. हा कार्यक्रम आम्ही 8 मार्च रोजी केला नाही, त्याच्यामुळे आज करत आहोत कार्यक्रम. अच्छा. महिलांनी म्हणजे आपल्या समूहाचा, म्हणजे प्रत्येक गटाने काही ना काही वेशभूषा, फुगडी, म्हणी, उकाणे, गीत, इसवी स्वागत पद्य असे काही प्रत्येक गटाचे कार्यक्रम आज होणार आहेत. बरोबर. म्हणजे आता दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करून नंतर मग कार्यक्रमाला सुरुवात होईल. ठीक आहे चालेल. चला तर मग आता आपण बघूया की कार्यक्रम कसे करतात महिला आणि काय कार्यक्रम आहेत ते. चला, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, आता इथे भरपूर महिला जमल्या आहेत. सगळ्या बचत गटांच्या महिला वगैरे जमल्या आहेत. काही मान्यवर आले आहेत, सरपंच वगैरे आहेत. तर आता दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात होईल. तर आधी आपण ते दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम घेऊया आणि त्याच्यानंतर महिलांचे वेगवेगळे जे कार्यक्रम आहेत त्याचं पण थोडं आपण हे करूया. चला तर मित्रांनो, आता दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली जाईल. अध्यक्षांच्या हस्ते आणि मान्यवरांच्या हस्ते. मान्यवरांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात येईल आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात होईल. इतर कार्यक्रम जे सांस्कृतिक कार्यक्रम आहेत त्यांना सुरुवात होईल. प्रथमतः मी वंदन करू.
माझ्या सर्व महिला भगिनी माय भगिनी यांना प्रथमतः मी मानाचा मुजरा करतोय या नारी शक्तीला आणि जागतिक महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतोय. कारण आपला हा कार्यक्रम महिला दिनाचा कार्यक्रम बहुतेक आपल्या ग्रामसभा तो पहिल्यांदाच हा होतो. कारण बहुतेक वाडी किंवा आणि आमच्याकडनं जे ते काही सहकार्य लागेल शाळा म्हणून किंवा ग्रामस्थ म्हणून निश्चित आम्ही तुम्ही कुठचाही कार्यक्रम ज्या वेळेस करा त्यावेळी आम्ही तुमच्या पाठीशी राहू. तुम्ही तुमच्या क्षेत्रात आपल्या गावाचा नावलौकिक निश्चितच वाढवाल, गावाची शान वाढवाल. आणि नमस्कार. आज ते महिला दिनानिमित्त उपस्थित सर्व महिला भगिनींना नमस्कार. खंडेदारांचा आपला एक मार्ग अनुभव आणि उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमाला उपस्थित महिला आनंदाने येतात आणि असा कार्यक्रम म्हणजे असा असतो की महिलांना सगळेजण एकत्र भेटतात एकत्र आणि आमचं सांगायचं झालं तर आम्ही कॉलेजमध्ये हा दिवली डान्स बसवला होता. तो असा हळूहळू आम्ही मुली आणि मुलगी असे ग्रुप होता. म्हणून आमचा हळू पहिली ऑडिशन केली. आम्हाला मुंबईचे कोरिओग्राफर होते, त्यांनी आम्हाला सांगितलं की प्रत्येक समाज असतो तरी त्या समाजाची एक आदर्श असतो. तर मित्रांनो, जेवढे समूहाचे अध्यक्ष आहेत त्या सगळ्यांचं इथे गुलाब पुष्प देऊन स्वागत केलं जात आहे. प्रत्येकाला स्टेजवर बोलून शक्य होत नाही आहे आणि यांचे अजून पण कार्यक्रम आहेत. तर त्यांना त्यांच्याच जागेवर उभं करून त्यांचं स्वागत करतायत पूजा हडकर. ज्या गावच्या ज्येष्ठ महिला आहेत त्यांना एक प्रमाणपत्र देऊन त्यांचं स्वागत करतायत. आता ते लोक येत आहेत, एक एक येत आहेत हळूहळू. तर त्यांचं प्रमाणपत्र देऊन इथे स्वागत केलं जाईल. आम्हाला
लेक कोणाची उडवणे करायची सून कोणाची वाडी करायच्या घरी काय काय करी दोघे जणी स्वयंपाक करून ताटे दौरी मधल्या दारी ताटे दौरी मधल्या घरी बोल गेली पाटलांच्या घरी पाटील म्हणजे नाव घे पोरी तुकाराम मेस्त्रीचे नाव घेतली महिलांना वेळी नरेशरावच्या प्रेमासाठी अकल आयुष्य अर्पण पौर्णिमेच्या चंद्राला अंजनेची जाळ पौर्णिमेच्या
सूर्य चंद्राला चांदण्याची साथ, दलितच्या काठाला त्याचे नाव घेते. 2 जीवांची जन्मोजन्मीची गाठ. ताटभर दागिन्यापेक्षा माणसं असावी गर्व, संतोषरावांचे नाव घेते. आयुष्यभरासाठी स्वर्गाच्या नंदनवनात सुवर्णाच्या केळी, स्वर्गाच्या नंदनवनात सुवर्णाच्या केळी, सागररावांचे नाव घेते महिला दिनाच्या वेळी. नावल्या नावल्या करू नका गजर, नावल्या नावल्या करू नका गजर. सुधीरावांचे नाव घेते लैला, देवीश्री असते हजर. मंगलदिनी मंगल कार्याला आंब्याच्या पानांचे बांधतात तोरण, मंगलदिनी मंगल कार्याला आंब्याच्या पानांचे बांधतात तोरण, सच्चिदानंद रावांचे न्याय नाव घ्यायला महिला दिनाचे कारण. पहिली मुलींची शाळा सुरू केली सावित्रीबाई फुले, महेशरावांचे नाव घ्यायला माझे मन फुले. मेहुणा शेख. प्रथम मी दिव्याला नमस्कार करते. दिव्या दिव्या दीपिका काही पूजनकार, दिव्याला पाहून माझे नमस्कार. आणि आता मी सादर करीत आहे. हे मालिक तेरे बंदे हम, ऐसे हो हमारे करम, नेकी पर चले और बदली से डरे, ताकि हंसते हुए निकले दम. हे मालिक तेरे बंदे हम, ऐसे हो हमारे करम, नेकी पर चले और बदली से डरे, ताकि हंसते हुए निकले दम. वो तेरा धरना चाह रहा, तेरा इंसान घबरा रहा है, तेरी रोशनी में जो दम, तू अमावस को कर दे पूनम, नेकी पर चले और बदी से डरे, ताकि हंसते हुए निकले हम. ऐ मालिक तेरे बंदे हम, ये अंधेरा गला जा रहा, तेरा इंसान घबरा रहा है, तेरी रोशनी में जो दम, तू अमावस को कर दे पूनम. पहिल्याला छोटी सून हा म्हणून नाही होती. माझी लाडकी सून कुठे गेली, माझी लाडकी सून कुठे गेली हे म्हटलं असतं तर अतिउत्तम महिला दिनांक झाला असता. हे माझ्यासाठी निश्चित झाली आहे. मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम द्यावा माझा माती महाराष्ट्र देशा, प्रणाम द्यावा माझा माती महाराष्ट्र देशा. रापट देशा कणकर देशा दगडांचा देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांचा देशा, अंजन कांचन बळवंतीच्या कावेरी देशा, बकुळ फळांचा राजपुतांच्या कलनारी देशा. प्रणाम द्यावा माझा माती महाराष्ट्र देशा. अली बाप्पा आवरे माझा नवसाला, रे बाप्पा आवरे माझा नवसाला. साखर माझी साखरी फुले,
माझी डोले रे नाव डोले दर्यावरी माझी डोले रे नाव डोले दर्यावरी माझ्या गावाचे हरियाणे नाव डोले दर्यावरी माझी डोले नाव डोले दर्यावरी माझ्या देवाचे नागेश्वर नाव डोले दर्यावरी नावाचे नाव घेते आशीर्वाद तुमचा चंद्राला इंग्रजीत म्हणतात मून. चंद्राला इंग्रजीत म्हणतात मून. सुनील रावांचे नाव घेते सत्यवान लाडांची सून. सत्यवान लाडांची सून. सोन्याचा कळस. संजय रावांचं नाव घेते मला नाही येणार. मला नाही कळस. साखरेच्या पिंडीवर बेकांचे वापरून उमेदवारांचे नाव घेते तुमचा सर्वांचा मान राखतो आम्ही आता सर्वांना कारळ ऐकवणार आहोत. आमचा वैभव लक्ष्मी स्वयंसहायता समूह आहे. पूर्वी चूल आणि मूल. पूर्वी चूल आणि मूल हे एकच काम होतं महिलांचं. पूर्वी चूल आणि मूल हे एकच काम होतं महिलांचं. असूनही त्यांनी उपयोग नव्हता काही. असूनही त्यांनी उपयोग नव्हता काही. रूढी परंपरेचा पाठोरी पडता. रूढी परंपरेचा पाठोरी पडता. लढली ती रणांगणी. लढली ती रणांगणी. विसरू नका महिलांनो. विसरू नका महिलांनो. सावित्रीबाई मुळेच आली लेखणी. सावित्रीबाई मुळेच आली लेखणी. शांत राहणे आज तिचा स्वभाव आहे. वरून जरी पाणी असलं तरी आतून ती आग आहे. वागणे तिचे एकदम कडक आणि सक्त असते तरी तिच्या अंगात तिचा उतरवत आहे. उतरवत आहे. दिल्लीच्या राष्ट्रपती भवनवर लाल किल्ल्यावर दिल्लीच्या राष्ट्रपती भवनवर लाल किल्ल्यावर ध्वज फडफडले नसते जर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले नसती तरी घडलेच नसते. जर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले नसती तरी घडलेच नसते. गंभीर नाही तर खंबीर आहे. तीन वार नाही तर तलवार आहे. गंभीर नाही तर खंबीर आहे. वार नाही तर तलवार आहे. बोलणी नाही तर दार आहे. स्त्री म्हणजे रात नाही तर पेटा अंगा आहे. स्त्री म्हणजे रात नाही तर पेटा अंगा आहे. जेव्हा स्त्री आई म्हणून कळली ती माताची शिवाजी झाला. ज्याला श्री बहीण म्हणून कळली ती मुक्ताईचा ज्ञानदेव. तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला. ज्याला श्री मैत्रीण म्हणून कळली तो राणेचा श्याम झाला. आणि ज्याला श्री आई म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. चूल आणि मूल आता जग बदललंय. चूल आणि मूल आता जग बदललंय. आजच्या स्त्रीचे स्वातंत्र्य निवडलं. आजच्या स्त्रीचे स्वातंत्र्य निवडलं. शांती
माईक दे तिका. दिला आमच्या विनंतीला प्रतिसाद, गेले आम्हाला सहकार्य दिला आमच्या विनंतीला प्रतिसाद. दरवेळी असेच लाभू दे, दरवेळी असेच लाभू दे सहकार्य. आपणा सर्वांचे लाख लाख धन्यवाद, लाख लाख धन्यवाद. तर मित्रांनो सगळ्या महिलांनी मिळून खूप छान छान कार्यक्रम केले, त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्या महिलांना पुन्हा एकदा महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता आम्ही पण निघालो आहे. आता यांचा कार्यक्रम पण संपला आहे. इकडे सगळ्या बैठका वगैरे उचलून ठेवल्या आहेत. उमेश पण उचलतो आहे, बाकी त्यांनी पण ठेवलं आहे. आणि आता बहुतेक सगळ्या घरी गेले आहेत. त्याला पण आम्ही पण निघूया. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाऊया.